संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कणकवली मतदारसंघातील विकास कामांचे ठेकेदारांकडून कमिशन खाणारे म्हणून आमदार नितेश राणे यांची ओळख आहे, त्यामुळे त्यांनी माझ्यावर कमिशन एजंट म्हणून टीका करू नये। राजकारणात मी जे काही मिळवले ते माझ्या कर्तृत्वावर माझी चिंता आमदार राणेंनी करू नये। त्यांनी भाजपातलं आपलं स्थान कुठे आहे हे पाहावं, अशी खरमरीत टीका शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख अतुल रावराणे यांनी आमदार नितेश राणेंवर केली आहे। काय म्हणालेत रावराणे पाहूयात। नितेश राणेंनी माझ्यावरती अशा प्रकारचे जे काही आरोप केले तेवढे हास्यास्पद आहेत की सिंधुदुर्गातली जनता ही गेले 12 वर्ष 2010ला मी ते आलो तेव्हापासून मला चांगल्या प्रकारे ओळखतात। माझ्याबद्दल या जिल्ह्यातल्या प्रत्येकाला माझ्या व्यवसायाची माहिती आणि माझ्या कामाच्या पद्धतीची माहिती आहे। ठेकेदार संस्कृतीच्या विरोधात सुरुवातीपासून आजपर्यंत मी माझं काम केलेलं तर आलेलं आहे। या जिल्ह्याच्या विकासाला जर खरोखर खेळ घातली असेल तर ती या टिल्ल्या आमदाराने आणि त्याच्या परिवाराने। ज्यावेळेला हा टिल्ल्या सांगतोय की माझा परिवार व्यावसायिक आहे, तर बाबा कधी व्यवसाय चालू झाला हे पहिले त्याने आपल्या वडिलांना विचारलं। त्यांचे वडील हे इन्कम टॅक्सला पिऊन होते। हे इन्कम टॅक्सला पिऊन असलेल्या असताना 150 कंपन्या आपल्या वडिलांनी कशा उभ्या केल्या, त्याच्या मागचं गमक काय हे त्यांनी पहिले आपल्या वडिलांना विचारावं। आणि या टिल्ल्या आमदाराचा सगळा 10 वर्षाचा लेखाजोखा माझ्याकडे आहे। याने आत्तासुद्धा जवळजवळ 6 महिन्यापूर्वीच पुण्यातल्या एका ठेकेदाराकडनं मुख्यमंत्री सडकची जी कामं आहे त्याच्या बदल्यात 5% त्या ठेकेदाराकडनं मागितलेले, अशी भरपूर उदाहरणं माझ्याकडे। आणि जे काय ते सांगतोय किल्ले आमदार की मी एवढा निधी आणला तेवढा निधी आणला, तर हे ह्या आमदाराचं कर्तृत्वही नाही आणि ह्याची तेवढी पात्रताही नाही। हा जो काय निधी या जिल्ह्यामध्ये वाटप केलेला आहे किंवा जो निधी आणलेला आहे तो देवेंद्रजींच्या माध्यमातून असेल, शिंदेंच्या माध्यमातून असेल किंवा या सरकारच्या माध्यमातून असेल, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आणलेला आहे आणि त्यांनी तो वितरित केलेला आहे। हा टिल्ल्या फक्त तिथे त्याच्यावरचं कमिशनचं लोणी खाण्यासाठी फिरतोय उद्घाटन करत। त्याला जी वाईट वाटलं ते हेच वाटलं की मी ज्या वेळेला टिल्ल्या आमदार तिथे फणसे पडवण्यामध्ये उद्घाटन करत फिरत होता कमिशन मिळावं म्हणून, त्याच वेळेला मी तिथे मला जेव्हा माहिती मिळाली की माझ्या शेतकऱ्यांचे तोंडचा घास हा हिरावून घेतलेला आहे, आगीच्या बक्षस्थानी सगळ्या बागा पडलेल्या आहेत, त्याला मी स्वतः तिथे माझ्या सहकार्यांना घेऊन तिथे त्या बागा पाहत होतो। तिथल्या तलाट्यांना बोलून त्यांचे पंचायत त्यांना कसा निधी मिळेल आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी फिरत होतो आणि त्यांना कशा प्रकारे मदत करते याबद्दल मी फिरत होतो। स्वतः खासदारांशी मी त्या चर्चा केली। खासदारांनी मला सांगितलं की उद्याच्या उद्या मी लगेच नाशिकवरून सभा झाल्याबरोबर मी इथे येतो आणि मला ते सगळं सविस्तर सांगा, आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊ। आणि हे सगळं अतिशय झोंबलं, कारण त्या शेतकऱ्यांनी तिथे जाऊन सांगितलं की तुम्ही उद्घाटन करत फिरताय आणि अतुलराव तिकडे येऊन आमच्या बागा बघताय। आज आमच्या तोंडातला घास चालला आहे, वर्षभराची आमची मेहनत ज्या आम्ही कष्टाने उभी केलेल्या बागात त्या होरपळून गेल्या। MSEBच्या शासकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आज त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांची उपासमारीची वेळ आली, तर त्यांचे असून पुसायला वेळ नव्हता, पण याला स्वतः उद्घाटन करून तिथलं कमिशन काय करून हा फिरत होता, त्याच्यामध्ये त्याला ते झोंबलेलं आहे। राहिलं माझ्या पक्षामध्ये, तर पहिले त्याने स्वतःची पात्रता ओळखावी। अंगणेवाडीच्या जी मोठी महासभा
अंगणेवाडीमध्ये भारतीय जनता पक्ष झाली, त्यामध्ये त्याच्या या किल्ल्या आमदाराने त्याच्या परिवाराची पात्रता काय आहे ही भारतीय जनता पक्षाने चांगल्या प्रकारे दाखवून दिले. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काही बोलायचंच नाही, कारण ज्या पक्षामध्ये तो जातो त्या पक्षाचं 6 महिन्यात वाटोळं झालेलं असतं. स्वतःचा पक्ष काढून 6 महिन्यात वडिलांना तो गुंडाळा लावणारा हा देवटा आमदार हा मला काय शिकवणार. माझे व्यवसाय हे माझ्या मनगटावर आणि माझ्या ताकदीवरती उभे केलेले आहेत. कुठल्या ठेकेदारांच्या किंवा कुठल्या शासनाच्या फायलीवरती कमिशन खाऊन केलेलं आहे. असे बरेच व्यवसाय आहेत या स्टंटबाजी आणि किल्ल्या आमदाराचे. हळूहळू मी ते सगळे उजेडात आणेन की ते प्रत्येक पक्षाचा एक घटना असते आणि प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येकाला जी पदं दिलेली असतात त्याच्यावरती ती जबाबदारी असते. जिल्हा प्रमुख हे 3 विधानसभा वाईज दिलेले इलेक्शनच्या दृष्टिकोनातून हे आमच्या पक्षप्रमुखांनी ठरवलेले आहेत आणि जी जबाबदारी देतील किंवा दिली जाईल ती अजून निश्चित झालेली नाही. ज्यावेळेला ती निश्चित होईल त्यावेळेला त्याच्यावर बोलणं योग्य आहे, परंतु माझ्याकडे जी जबाबदारी देतात ती पूर्ण जिल्ह्याची देत आहे. त्याच्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जाऊन माझ्या सहकाऱ्यांचा जिथून मला फोन येईल तिथे पोचणं आणि त्यांना मदत करणं आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणं हा माझा स्वभाव आहे. मी याच्या आधी राष्ट्रवादीत काम केलं, त्यावेळेलाही मी तसंच काम केलेलं आहे. भारतीय जनता पक्षात असतानाही मी तसंच काम केलेलं आहे. म्हणूनच आजही मूळ भाजप जी आहे तिथला प्रत्येक कार्यकर्ता कुठलंही काय काम असेल तर माझ्याशी चर्चा करतात, मला कार्यक्रमाला बोलवतात. पण या आमदाराने जिथून आला तिथे त्याला कधीच आयुष्यात बोलवलं जात नाही, कारण ह्यांचा स्वभाव आहे की समोरच्याला वापरून घ्यायचं, आपलं आयुष्य साध्य झालं की त्याला फेकून द्यायचं आणि त्याच्या 10 पिढ्यांचा उद्धार करायचा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.